स्वागत आहे. सर्वांना आजचा दिवस सुख, शांती, समृद्धीमध्ये जाओ ईश्वरचरणी प्रार्थना. तर मंडळी कसे आहात? कमेंट करून नक्की सांगा. कुठून लाईव्ह बघताय हेही मला सांगायचं आहे. तुमचं लाईव्ह कुठून चालू आहे, तुम्ही कुठून बघताय हे लाईव्ह हे नक्की सांगा आणि कमेंट करा. पटापटा कमेंट करा मंडळी. बदल ना आता, मोबाईल ठेवा. चला, टाइम ऑफ. तर आजचा विषय आहे की मुलांची आता एक्झाम झालीच आहेत. मुलांच्या काही मुलांच्या म्हणजे जिल्हा परिषद शाळांच्या नाही झाल्यात, पण बाकी स्कूल अदर स्कूलच्या एक्झाम झाल्या आहेत. मुलांचे एक्झाम होऊन रिझल्ट लागले आहेत आणि पालकांना एकच प्रश्न सतावतो, तो म्हणजे कोणत्या शाळेत ॲडमिशन करू किंवा कोणत्या शाळेत मुलांना घालायचं, हा प्रश्न नेहमी सतावत असतो. तर त्यासाठी कधी कधी काय होतं, शाळा खूप चांगल्या असतील म्हणजे पालकांचा आपला एक समज झालेला असतो की खूप मोठी शाळा म्हणजे खूप काही चांगलं शिक्षण असतं. म्हणजे चांगल्या हाय सोसायटीमधली स्कूल असेल तर खूप छान मुलांना शिकवतील असं काही नाही आहे. संदीप दादा म्हणताय तू कशी आहेस? हाय संदीप दादा, नमस्कार. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? प्लीज लाईक डन. तर मला असं वाटतं की शाळा कितीही हाय प्रोफाईल असली तरी काही फायदा नसतो. जर आपली मुलं अभ्यास करणारी असतील तर म्हणजे मुलांवर आहे सगळं हे. आज जेवणात काय स्पेशल? आज फुलगोबीची सब्जी बनवलेली आणि चपात्या बनवलेल्या. ओंकार आठवले रेड इमोजीस नाही पाठवायच्या भावा. संदीप दादा म्हणतात 3 नंबर लाईक केलं, थँक्यू. ओंकार दादा प्लीज लाईक डन कर. तर तेच माझं म्हणणं आहे की कितीही जरी आपण मोठ्या शाळेमध्ये मुलांना घातलं किंवा काही केलं तरी मुलांना आपल्याला शिकवायचं आहे. म्हणजे तुम्ही मराठी शाळेमध्ये घाला किंवा जिल्हा परिषद शाळेमध्ये घाला किंवा इंटरनॅशनल स्कूलमध्ये घाला किंवा अजून कुठल्या स्कूलमध्ये घाला, मुलांना आपल्याला शिकवावं लागतं. त्यामुळे मोठ्या मोठ्या शाळांवर खर्च करण्यापेक्षा आपण असा मार्ग निवडावा जेणेकरून आपले 4 पैसे वाचतील आणि तेच 4 पैसे आपल्या मुलांच्या इन फ्युचर म्हणजे 11वी-12वी नंतर उपयोगात येतील. कारण तेव्हा पैसा खूप लागतो मोठ्या मोठ्या म्हणजे कॉलेजेसमध्ये घालण्यासाठी. सो हे एक आहे, नक्की विचार करा. गोविंद दादा म्हणतात जय शिवराय, जय श्रीकृष्ण. जय गोविंद दादा, जय शिवराय, जय श्रीकृष्ण. कसे आहात गोविंद दादा? नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कमेंट करत राहा सर्वांनी. कमेंट येत नाही आहेत, कमेंट करा.
सुदाम सूर्यवंशी MH, हॅलो नमस्कार दादा. नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातून कुठून आज सुदाम दादा? कमेंट करून सांगा. मी कोकणची प्रीतिया. संदीप दादा, कुठेही घाला पण आपली संस्कृती पाळा. बरोबर आहे. आपली संस्कृती म्हणजे हे संस्कृती पाळणं किंवा न पाळणं हे आपल्यावर आहे. आपण आपल्या मुलांना लहानपणापासून काय शिकवतो यावर आहे. तर सुदामदादा म्हणते तुम्ही कोकण म्हणजे कुठून आहात? सिंधुदुर्ग जिल्हा. सुदामदादा, मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. तुम्ही कुठले आहात नक्की सांगा मला कमेंट करून. आणि मेन म्हणजे गोविंददादा विचारत आहेत तब्येत कशी आहे. गोविंददादा खूप छान आहे. आता बरं वाटलंय. मुलांसकट आम्हाला सर्वांना बरं नव्हतं, पण थँक्यू सो मच दादा. तुम्हीही आम्हाला खूप चांगला खरंच सर्वांनी खूप बेस्ट विशेष दिले खरंच. त्यामुळे मी लवकर बरी झाली. थँक्यू. इश्कवाला लव. आणि काय होते सांगू, म्हणजे वर्षाला 15-15, 16-16 हजार पण घालतो. कोण कोण 50, 60, 60, 70, 70 हजार घालतात. पण रिझल्ट मात्र तेवढा येतो का आपल्याला? नाही. आणि मेन म्हणजे स्वतः आपल्याला तिथं आता आपण शाळेच्या भरोवर किती पैसे घातले तरी शाळेच्या भरोश्यावर सोडतो का? नाही. म्हणजे 50-60 हजार जरी भरले तरी आपल्याला स्वतःच अभ्यास घ्यावा लागतोय. स्वतःच आपल्याला तिथं. आणि जर आपण नाही घेतला तर टीचरही आपल्याला पेटीएममध्ये काय विचारतात की तुम्ही जरा लक्ष द्या मुलांवर. मग आम्ही लक्ष द्यायचं, मग तुम्ही काय करणार? बरोबर की नाही? गोविंददा म्हणताय श्री स्वामी समर्थ. इश्कवाला म्हणतो लाईक वाढवतो. येस इश्कवाला लव. कसा आहेस तू? विजय दादा म्हणतायत हाय. हाय विजय दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीतिया या चॅनलमध्ये. योगेश दादा नमस्कार. ताईसाहेब नमस्कार. योगेश दादा, काल तू निघून गेला. कशी आहेस? तुझी तब्येत नक्की सांग. आदित्य म्हणते काय म्हणता? काय नाही म्हणत, मी जरा स्कूलबद्दल म्हणते. आदित्य, मी जरा स्कूलबद्दल म्हणते रे, की 50-50, 60-60 हजार रुपये फी घेतात आणि अभ्यास तर काहीच घेत नाही स्कूलमध्ये. सगळं पालकांच्या माथ्यावर टाकतात. मग ह्यांना 50, 60, 70 हजार फी द्यायची, प्लस अदर ॲक्टिव्हिटींसाठी पैसे द्यायचे, प्लस आपण स्वतः अभ्यास घ्यायचा सगळा, पूर्ण सगळं काही आपण करायचं. मग एवढे पैसे का खर्च करायचे, असं माझं म्हणणं आहे. वैजेश शिंदे म्हणतात हाय ताई. हाय वैजेश भाई, कसे आहात तुम्ही? नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. आदित्यनंतर नका म्हणू काही स्कूलबद्दल. मला तर आत्ताच टेन्शन आले की 2 वर्षांनी पोरीला पण शाळेत घालावे लागेल. हां, खरंच आहे. प्रत्येक पालकाला टेन्शन येतं. जय महाराष्ट्र म्हणतो पायी 5 लाईक वाढवले. थँक्यू सो मच. जय महाराष्ट्र. थँक्यू प्रेम. वैजेश म्हणतोय ताई विसरलात? नाही वैजेश दादा, नाही विसरले मी. तुम्ही कसे आहात? आदित्य बोलते फालतूपणा आहे शाळा वगैरे आणि शिक्षण व्यवस्थेत मुळात चुकीचीच आहे. तेच ना, मुलांपर्यंत म्हणजे काय सगळं विस्कळीत चाललंय. योगीराज दादा म्हणतात गुड आफ्टरनून. गुड आफ्टरनून योगीराज दादा. तुमचं काही म्हणणं आहे का या स्कूलबद्दल? कारण 50, 60, 60, 70 हजार फी घेतात आणि ज्या मुलांना कळत नाही ते मुलं तशीच राहतात. अमर सोनकर म्हणतात वोट फॉर BJP गाईज. दादा इथं आम्ही प्रचार करताय का इथं लाईव्ह मध्ये? दादा कुठून आहात तुम्ही नक्की सांगा मला. अमर दादा हाय म्हणतायत. आदित्य दादा म्हणतायत जीवनाच्या नैतिक मूल्यांचे शिक्षण दिले जात नाही. ती कसली शाळा तू मला सांग. तू माझं 1ली पासून ते 10वी पर्यंत शिक्षण हे आत्म मलिक कोकण ठाम या ठिकाणी झालं. सगळं वैदिक शिक्षण झाले. येस, आमच्या वेळी ना शिक्षण वेगळंच होतं आणि पैसे न भरता आपण खूप छान शिकलोय. पण आत्ता एवढे पैसे भरून सुद्धा म्हणजे जर बस लावली तर त्याचे पण 40-40 हजार वर्षाचे. मुलांची शाळेची फी वेगळी, त्याच्यानंतर काय काय ॲक्टिव्हिटी असतात ते पैसे वेगळे. मग कुठून आणणार एवढा गरीब माणूस? बरोबर ना.
तिथे इश्कवाला म्हणते मुलांना शाळेत पाठवायचं, त्यांची फी पण भरायची आणि शिक्षक बोलणार तुमचा मुलगा अभ्यास करत नाही, तुम्ही त्याचा अभ्यास घेत नाही का, त्याला क्लासला पाठवा, मग सांगा शिक्षक कसली फी घेतात. माझा तोच पॉईंट आहे भावा, माझा तोच पॉईंट आहे की जर एवढे पैसे आपण भरायचे, मग आपण ट्युशनला पण पाठवायचं आणि स्वतः पण आम्ही अभ्यास घ्यायचा. मग शिक्षक काय करणार, फक्त एका तासाचा फक्त अर्धा तास शिकवणार, ह्याचे पैसे घेतात ते. अरे तुम्ही पण काहीतरी स्वतःच्या डोक्याने. मी तर मी खरं सांगते, मी इकडे पीटीएमला गेली, 2-3 वेळा तरी गेली पीटीएमला. मी एवढ्या कंप्लेंटी केल्या पण त्याचा काही उपयोग झाला नाही. मला तर आता नकोशी वाटते. आदित्य दादा म्हणते त्या शाळेमध्ये आम्हाला स्वतःचे कपडे स्वतः धुवायला, त्याचप्रमाणे स्वतः जेवण बनायला, स्वतःची भांडी घासायला आणि आध्यात्मिक शिक्षण दिले. वा वा, कुठली शाळा होती रे तुमची? कोकण काय म्हटलं? आत्मा मलिक कोकण ठाम. सुरेंद्र म्हणतायत हाय हाय, लाईक डन म्हणतायत. थँक्यू दादा. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कुठून आहात नक्की सांगा. योगेश दादा म्हणतात ताई काल असं कसं रागात बोलत होती? अरे होता की भावा तुझ्यावर राग, भावावर असणार नाही तर कोणावर असणार. आणि मी माझे जे काय असेल ते मी तोंडावर बोलते दादा, आणि लगेच शांत पण होते. आणि काळजी घे स्वतःची. आदित्य म्हणते ती शाळा नव्हती तर गुरुकुल होतं. पहाटे 5 वाजता कंपल्सरी उठावं लागायचं, मग तो कितीही मोठ्या बापाचा पोरगा असो. तुमची कोणतीही एक कला जोपासायला तिथं भेटायची, जसे की मला बासरी आणि तबला चांगला वाजवता येतो. वाव वाव, खूप छान खूप छान आदित्य. यार असं शिक्षण पाहिजे जिथं मुलांना चांगल्या सवयी पण लावल्या जातात. वेदिका म्हणतात प्रेमळ पत्नी हीच त्या पुरुषाची खरी संपत्ती असते. हो वेदिका ताई, खरंच बोललायत, प्रेमळ पत्नी. तुम्ही कुठून आहात वेदिका ताई? नमस्कार. आदित्य म्हणते माझ्या डोक्यामध्ये विचार आला होता की माझ्या मुलीला पण त्याच शाळेमध्ये शिक्षणासाठी पाठवायचं, कोकण ठाम इथे, पण नंतर म्हणालो की माझी लेक खूप लांब जाईल हॉस्टेलला आणि माझ्या हृदयाला ते सहन होणार नाही. यार दादा, हे माझ्यासोबत पण तेच होतं. मी विचार करते की मुलांना अशा ठिकाणी पाठवायचं, पण आपल्या आपल्या काळजाला ते सहन होणार नाहीये ना. हेच तर माझं पण झालंय. वेदिका ताई म्हणतात बाळाची नाळ मातेच्या गर्भात फक्त मातेचीच जोडलेली असते, पण माणुसकी असलेल्या माणसाची नाळ जोडलेली असते. ओके वेदिका ताई, खूप छान. आपण कोणत्या घरात राहतो ह्यापेक्षा त्या घरात कसे राहतो यावर त्या घराचे घर पण अवलंबून असते. बरोबर आहे. म्हणजे स्लॅबची घरं किंवा मोठी मोठी घरं असणं गरजेचं नाहीये, की पण त्या घरात माणसं कशी राहतात एकमेकांसोबत हे महत्वाचं आहे. योगेश दादा म्हणतात ताई मला टायफॉइड झाला आहे. बापरे, मग अजून ऍडमिटच आहेस का दादा? योगेश दादा, या टायमिंगला टायफॉइड होतोच, म्हणून मी तर गेल्या वर्षी मला टायफॉइड आणि डेंग्यू एकदम झालेला. वेदिका म्हणते माणसाच्या जीवनाचे चित्रपट ह्या त्याच्या कर्मावरच राहत असतो. वा वा वा, खूप छान. वेदिका ताई म्हणतात कष्टासन हे जगातील सर्वात श्रेष्ठ आसन आहे. वा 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 वा. मंडळी पटापटा नाव कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं. आणि वेदिका ताई तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. जाऊ द्या, अशी भगवंताची इच्छा असेल तसं घडेल असं म्हणायचं. येस येस. मला असं वाटतं की यार शिक्षकांनी पण तेवढा द्यायला पाहिजे. आता मला परीक्षा आली की तुम्ही रिव्हिजन वगैरे घेतात, तेच जर तुम्ही एखादा धडा शिकवल्यानंतर रिव्हिजन घेतलात तर मुलांची त्यावेळी पूर्ण काय म्हणतात ते एक उजळणी होऊन जाईल ना. त्यासाठी मुलांना परीक्षेची वाट बघावी लागणार नाही, त्यामुळे रोजच्या रोज होऊन जाईल. तुम्ही काय करता? आणि मुलं कधी कधी पालकांचं ऐकतातच असं नाही, पण जेव्हा शिक्षक सांगतात की याची उजळणी होणार आहे, तेव्हा मूल आपोआप स्वतः अभ्यासाला बसून सगळं करतं. काय बोलणार? अपरि अपरि अपरिचित हाय, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. इश्कवाला म्हणते बरं झालं माझी कमेंट मिस झाली. अरे कुठली होती तुझी कमेंट?
आमच्या वेळी तर वर्गात पण मार खाऊन शिकायला लावले आणि घरी खाल्लेला मार तो वेगळा. घरचे बोलायचे अजून तुडवा. हो का? घरचे असे बोलायचे का? वेदिकाताई म्हणते कोणगाव तालुका भिवंडी जिल्हा ठाणे कल्याण जवळ. वा वा वा, म्हणजे कल्याणच्या आहात तुम्ही मग, भिवंडी मधल्या. वेदिकाताई नक्की चॅनलला जॉईन व्हा, आपलं रोज लाईव्ह असतं. आणि मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कोकणात कधी गेलात का फिरायला नक्की सांगा. आदित्य म्हणते अहो आमच्याकडे आदित्य दादा म्हणतोय अहो आमच्याकडे शिक्षण खूप खतरनाक होते. मी तिकडे होतो आणि जर कधी काही चुकलं तर शिक्षक घरी फोन करत नव्हते. स्वतः अशा पद्धतीने हँडल करणार की परत त्या मुलाकडून चूक होईल की नाही होईल. वाव, असे शिक्षण आणि शिक्षक पुन्हा होणे मुश्किल आहे यार. योगेश दादा म्हणते ताई जेवण झाले का तुझं? हो दादा, जेवण आज लवकर जेवलो. तू जेवलास का? आणि काही खाल्लंस की नाही? विजय दादा म्हणते लाईक नंबर 14. ताई श्री स्वामी समर्थ. महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई लंच झाला का? विजय दादा श्री स्वामी समर्थ. लंच तर झाला, तुम्ही जेवलात का? योगेश दादा म्हणते परी कशी आहे? परी मस्त आहे दादा, तुम्ही तुमची काळजी घ्या योगेश दादा. प्रशांत दादा मम्मी दिवस कुठे असूला? प्रशांत दादा तुम्हाला कुठे काळजी बहिणीची? आम्ही लाईव्हला येत नाही काय नाही, विचारलात तरी बाबा ताई येत का नाही तू हल्ली? गॉडफादर म्हणतायत हॅलो. हॅलो गॉडफादर दादा. इश्कवादलो मध्ये कशाला वाचली? मग तुझी करतूत कळायला नको. विजय दादा म्हणते माझा सिंपल लंच राईस भाकरी विथ पिठला, मेथीची भाजी, पापड विथ राईस, खीर. बापरे, एवढं सगळं? प्रशांत दादा मम्मी 5 दिवस कुठे असूला? तुम्हाला कुठे काळजी, आम्ही कुठे असूला त्याची? योगेश दादा म्हणते फळं खाल्ली. ओके. टायफॉइडसाठी ना दादा हे पण खाऊ शकतोस तू, नारळ पाणी खा. आणि ती मनुकं असतात ना, ती वेगळी जाडी काळी मनुकं असतात, वेगळी दुसरी, त्याला काय म्हणतात ते माहिती नाही, ते खायची असतात. आणि किवीची फळं खा, किवी. प्रशांत दादा म्हणते वॉटरमेलन. आम्ही नुकतंच वॉटरमेलन खाल्लं. आईस्क्रीम नको, मँगो नको आम्हाला, काहीच नको आम्हाला प्रशांत दादांकडलं. मंडळी पटापटा कमेंट करा, सर्वांकडे लाईव्ह पोचवा, शेअर करा. पटापटा कमेंट करा मंडळी. लाईक करा चॅनलला. नारळ पाणी पण खायचं योगेश दादा. मराठी पाऊल पडते पुढे. प्रशांत दादा मध्ये 5 दिवस कुठे होतीस? मग प्रशांत दादा आम्हाला तब्येत बरी नव्हती, आम्हाला खूप ताप आलेला. तुम्ही विचारपूस केलीस का आमची प्रशांत दादा की ताई तू कुठे आहेस? मंडळी पटापटा कमेंट करा. मंडळी प्लीज पटापटा कमेंट करा, लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. रामदादा म्हणते छत्रपती शिवाजी महाराज की जय. ताडीत कशी आहे? ताडीत कशी आहे मला नाही माहिती, ताडीत काय आहे. हेरालिक्स म्हणते LPG गॅस संपला आहे, प्लीज लाईव्ह बंद करा. तुमचा LPG गॅस संपला तर आम्ही काय करायचं भावा? लाईव्ह थोडीच गॅसने चालते.
योगेश दादा म्हणते आज यशस्वी आली नाही, कॉलेजला गेली वाटतं. यशस्वीचं पडलंय जास्त. योगेश दादांना तब्येत बरी नाही, त्याचं काय नाही. ओके, तब्येत कशी असा? आमच्या तब्येतीक काय झालेला? आमच्या तब्येतीक काय नाही जाऊग्राम दादा. मंडळी पटापटा कमेंट करा. कोकणची प्रीतिया या लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकनवर क्लिक करा, कमेंट करा. गो पेज पिझ्झा. माका नको पेज, माका पेज आवडणार नाही. माका पेज नाही आवडणार. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा आणि कोकणची प्रीतिया या लाईव्हला जॉईन व्हा. रामदादा माका पेज कधीच आवडणार नाही. चष्मा मस्त आहे. सुमित दादा म्हणते चष्मा मस्त आहे. थँक्यू सुमित दादा. कुठून आहात सुमित दादा तुम्ही? सुमित दादा कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीतिया या लाईव्ह मध्ये. प्रशांत माहीत असतं तर चरण्याचं चॉकलेट घेऊन आलो असतो. मला नकोच तुमचं प्रशांत दादा चॉकलेट. कट्टी इश्कल आलं. शिवाजी दादा म्हणतायत हाय. हाय शिवाजी दादा, नमस्कार. सुमित दादा नागपूरवरून बोलतायत. सुमित दादा खूप खूप स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे. नक्की चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा. आपलं रोज लाईव्ह असतं. समाधान दादा म्हणतायत नमस्कार. नमस्कार समाधान दादा, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. कुठून आहात? झालं का जेवण असं विचारतायत शिवाजी दादा. हो जेवण झालं. तुम्ही जेवलात का? रामदादा म्हणते ना पेज नाही पीत तर पाणी पी. येस आम्ही पाणी पितो रामदादा. समाधान दादा नाशिकवरून आहे. समाधान दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं. प्लीज लाईक करा चॅनलला. समाधान दादा, शिवाजी दादा आणि सुमित दादा प्लीज चॅनलला लाईक करा. योगेश दादा ताई तुला काय वाटलं तिला विचारलं म्हणून? मला काही नाही वाटलं योगेश दादा. जय भीम म्हणते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. जय भीम दादा नमस्कार, स्वागत आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. शिवाजी दादा म्हणते झालं. हो झालं माझं. ओके, काय होतं दादा शिवाजी दादा आज स्पेशल? समाधान दादा म्हणते लाईक डन. थँक्यू समाधान दादा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, सबस्क्राईब करा चॅनलला. समाधान दादा म्हणते तुम्ही कुठून? मी कोकणातली आहे समाधान दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा. आलात का कधी कोकणात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. मंडळी प्लीज डबल टॅप, डबल टॅप, डबल टॅप. इश्कवलं म्हणते मी विचारलं आणि म्हणालो होतो आजाराला पाहुण्यासारखं वागवायचं. येस, इश्कवाला लवने मला खूप छान गॉड ब्लेस दिलेलं, त्यामुळे मी लवकर बरी झाली. जे बी म्हणते अन टकल्या बाबाचा जाहीर निषेध करा. हा टकल्या बाबा कोण? खरात काय? खरात का? समाधान नाही आलो, यावं लागेल. या आमच्या कोकणात नक्की या दादा, खूप छान आहे कोकण. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला पुढचं लाईव्ह भेटेल. ओके दादा. जय भीम दादा, नक्की चॅनलला जॉईन व्हा. शिवाजी दादा तुम्ही कुठून आहे? मी कोकणातली आहे. सुमित दादा म्हणते कोकणी आहात का तुम्ही? कोकण तुम्ही जेवण करायला बोलवा कधी, मला कोकणमधलं चिकन आवडतो. हो का? येवा आमच्याकडे मी उद्याच बनवणार आहे. उद्या या सुमित दादा. उद्या या. ओके, समाधान म्हणतायत अच्छा रिटर्न कराल का? तुमचं चॅनल आहे का समाधान दादा? हो ओके, काय कंटेंट आहे समाधान दादा तुमचा?
योगेश दादा म्हणते इश्कवाला लव दादा मी पण आजारी आहे रे. इश्कवाला लव. योगेश दादा काळजी घ्या हो, काळजी घ्या. जास्त मोबाईलवर नका राहू, आराम करा. आणि किवी वगैरे अशी काहीतरी खात जावा. इश्कला म्हणते आणि सुप्रिया सांगते तुला तुम्हारी लाईव नहीं थी तब पे मेरे लाईव पे आता था. हा मला काल बोलली ती. जय भीम म्हणते माझा व्हिडिओ बघा. मी कसा बघणार तुमचा व्हिडिओ दादा. शिवाजी दादा म्हणते कशाची भाजी खाल्ली आज. फ्लॉवर बटाटा आणि मटर मिक्स भाजी खाल्ली. समाधान दादा म्हणते आहे काहीतरी कंटेंट भेट दिली का समजून जाईल. ओके ओके ठीक आहे. प्लीज चॅनलला सर्वांनी जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा. इश्कॉलाला म्हणते योगेश कदम एक कदम बीमारी से दूर रहो. योगेश दादा एक कदम बीमारी से दूर रहो. रामदादा म्हणते यावा यावा कोकण आमचाच असा. यावा यावा कोकण तुमचाच असा. धनराज वाघमारे म्हणते ताई कुठून आहेस. धनराज दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात. सुमित दादा म्हणते ठीक आहे मी ड्युटीवर आहे आता. आता नक्सली एरियात बंदूक पण आहे माझ्याजवळ. ओके ओके सुमित दादा काळजी घ्या. सुमित दादा काळजी घ्या स्वतःची. आणि अशा एरियामध्ये असताना मोबाईल नका वापरू दादा. मला भीती वाटते खरंच. अशा एरियामध्ये असताना काय म्हणते ती नजर चोक्यांना पाहिजे ना. त्यामुळे प्लीज तुम्ही हे काय ते मोबाईल नका वापरू. समाधान दादा म्हणते आमच्या गावाकडचं वातावरण पण मिनी कोकणच आहे. हो का. कुठे कल्याणला का तुम्ही की डोंबिवली. समाधान दादा म्हणते ओके बाय टू बाय बाय भेटू कधीतरी आता. ओके काळजी घ्या. ओके बाय बाय. सुमित दादा म्हणतात हो. सुमित दादा नक्की चॅनलला जॉईन व्हा जेणेकरून आपण पुन्हा कधीतरी नक्की भेटू जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा. रामदादा म्हणते जय भवानी जय शिवराय. जय भवानी जय शिवराय. इश्कला म्हणते प्लीज फ्रेंड लाइक्स. सुमित दादा म्हणते हम तो देश के लिए अपनी जान देंगे और लेंगे. येस सुमित दादा पण तुम्ही जान घ्या पण जान देऊ नका. कारण तुमची सर्वांची आपल्या फौजी भावांची जिंदगी खरंच खूप अनमोल आहे. आणि जिवंत राहून देशासाठी लढायचं आहे. मला तर खरं तेच वाटतं की यार तुम्ही स्वतःची काळजी घेत जा. सुमित दादा तुमचं प्रॉपर तुम्ही कुठले म्हटलात. मंडळी पटापटा कमेंट करा, लाईक करा चॅनलला. योगेश दादा इश्कवाला दादा चांगलं औषध सांगितल्याबद्दल तुला जमिनीवर झोपून साष्टांग नमस्कार. इश्कवाला लव कुठे गेला रे बाबा. योगेश दादा बघ काय म्हणतोय. इश्कवाला लव ला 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 ला. इश्कवाला लव. मंडळी पटापटा कमेंट करा यार. आज काय झालंय लाईव्ह पोहोचतच नाहीये जास्त लोकांपर्यंत. ऐसे कैसे. ठीक आहे ठेवतो आता. बाय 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 सुमित दादा बाय. काळजी घ्या. आणि या कधीतरी कोकणच्या या ताईला लक्षात ठेवून. पटापटा कमेंट करा मंडळी. कोणी लाईव्हला नाही, कोणी काय नाही. ला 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 ला. योगेश दादा म्हणतात इश्कवाला लव दादा ही ताई जरी माझ्या रक्ताची नसली तरी आमचं नातं सख्या बहीण भावासारखंच आहे. त्यामध्ये तू सुद्धा आहेस. येस. इश्कवाला लव म्हणते सुरुवात छोटी असते पण स्वप्न मोठं असायला पाहिजे. आज 10 व्ह्यूज येतील, उद्या 10K पण येऊ शकतात. लोक काय म्हणतात ते सोड, तू काय करतेस ते महत्वाचं आहे. येस
येस येस येस. योगेश दादा इश्कवाला लो म्हणतोय. योगेश दादा हा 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 हा. योगेश कदम हा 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 हा. खरंच खूप छान. छोटेसे बहीण भाऊ आम्ही हॅपी हॅपी राहू. छोटेसे बहीण भाऊ. इश्कवाला म्हणते कंटन्सन्सी ठेव, कारण यूट्यूबवर लक नाही हार्डवर्क व्हायरल होतं. येस भावा, नक्कीच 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 ह्याचा विचार मी करीन आणि कंटन्सन्सी ठेवेन. ला क्यों किसी को शॉर्ट्स के बदले वायरल नहीं होती. सुनीता ताई हाय, कशा आहात तुम्ही? सुनीता ताई नमस्कार. मेरे इश्कनी साथिया. सुनीता ताई काय ठरलं, जायचं की नाही? लाईक डन. थँक्यू सुनीता ताई. मनोज धुरी म्हणताय लाईक डन मुंबई भांडूप. मनोज दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कोकणची प्रीती आहे या चॅनलमध्ये. खूप परत आलात लाईव्ह, खूप खूप धन्यवाद तुमचं. जेवलात का मनोज दादा? इश्कवाला म्हणतोय फक्त व्हायरल झाल्यावर कमेंट वाचून वाचून कंटाळा येऊ देऊ नको. नाही रे बाबा, मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय देते. एखादी मिस झाली ना तर परत पुन्हा जाऊन चेक करते. हाय ॲडव्होकेट अंकित वर्मा दीदी, प्रीतिया दीदी जी, हवा में प्रणाम. हवा में प्रणाम. कैसे हो जी अंकित वर्मा? मैं ठीक हूँ अंकित भाई, आप कैसे हो? अंकित भाई, ॲडव्होकेट अंकित वर्मा. छत्रपति श्री छत्रपति शिवाजी महाराज की जय. अंकित बोल रहे तबीयत कैसी है आपकी दीदी जी? मेरी अच्छी है, अभी ठीक हूँ. आप कैसे हो? अंकित भाई से डायरेक्ट अंकित वर्मा. अरे नाम पड़ा रे भाई तुम्हारा अंकित भाई. भीड़ भाव करिंग करिंग आप तो. भेदभाव नहीं करिंग मैं तो अच्छे से बात करिंग. ऐसे क्यों सोचिंग तुम? मैं तो अच्छे से बात करिंग ना. अंकित भाई आपने खाना खा लिया जी? दीदी गेला का बघ. मनोज दादा म्हणतात कोकणची लाडकी कन्या. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. और ॲडव्होकेट अंकित वर्मा हसतायत. ॲडव्होकेट अंकित वर्मा. प्रमोद दादा म्हणते हॅलो हाय कोकणकर. नमस्ते नमस्कार शिवकाल. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र. प्रमोद दादा कसे आहात तुम्ही? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. प्रमोद दादा जेवलात का? अंकित भाई बोल रहे हैं हाँ खा लिया खाना, घर जाइंग. ओके तुम घर जाइंग, क्या खाइंग अभी? लंच में क्या खाइंग? इश्काला लो म्हणतोय आज कॅमेरा समोर उभी आहेस, उद्या लोक तुझ्या समोर उभे राहतील, लिहून ठेव. थँक्यू थँक्यू इश्काला लो. तुम्हाला खरंच खूप मोटिवेट करतो. सुनीता ताई पण मला सांगत होत्या की तुमच्या लाईव्हवर इश्काला लव येतो ना, तो खरंच तुम्हाला खूप छान मोटिवेट करतो. खूप चांगला पोरगा आहे. मी म्हटलं हो चांगलाच पोरगा आहे तो. अंकित भाई बोल रहे हैं आई एम वेटिंग फॉर अखंड सिंगल यूनियन ग्रुप के मेंबर्स. वेटिंग फॉर अखंड, ये क्या है? अंकित भाई बोल रहे हैं अभी कुछ नॉट खाइंग, नानी के घर गया था तो सुबह चूरमा रोटी सब्जी खाइंग. नानी के पास गया तो
सब्जी रोटी खाईंग, अभी कुछ नहीं खाईंग, क्यों ऐसा क्यों करेंग? अंकित वर्मा. प्रमोद दादा म्हणतात मगाशी 12 वाजता, आता झोप झाली. ओके, 12 वाजता झोपून आलात का? वा वा वा. मनोज दादा म्हणते हो ताई तुमचं जेवण झालं. हो मनोज दादा, मिस्टरांची ड्युटी होती, सो आम्ही जेवण घेतलं त्यांच्यासोबतच. अंकित भाई बोल रहे हैं मेरा सिंगल दोस्तों का वेट कर रहा हूँ. ओके, सिंगल दोस्तों का. जो सिंगल नहीं है वो अपने गर्लफ्रेंड के साथ चले गए होंगे, है ना? अंकित भाई बोलते हैं अभी रेड बुल पीइंग एम एन इट गिव मी विंग्स. ओके, विंग्स आएंग तो उड़ जाएंग, ऐसे ऐसे उड़ जाएंग. प्रमोद दादा म्हणते अरे हम तो सिंगर है कोकण. सिंगल है या सिंगर है? सिंगर या सिंगल? मी सिंगल है तुझ्यावर प्रेम करीते, मी सिंगल है. गुजरने वाली हवा बता मेरा इतना काम करेगी क्या? सिंगल सिंगल सिंगर. अंकित भाई. प्रमोद दादा म्हणताय सिंगर सिंगर गायक. ओके, तुम्ही गायक आहे, एक गाणं म्हणा चला. दिस जातील, हे म्हणा. दिस जातील, दिस येतील, तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं? तुझ्या माझ्या लेकराला घरकुल नव. नव्या घरामंदी काय नवीन घडलं? घरकुला संग समद येगळ होईल. दिस जातील, दिस येतील, भोग सरल सुख येईल. दिस जातील, दिस येतील, भोग सरल सुख येईल. अंकित भाई दो दो मुंह बना रहा है. आई एम नॉट महाराष्ट्रियन योगेश जी. तेरे इश्क में गाना गाओ दीदी जी फ्रॉम मूवी तेरे इश्क में. कौन सा गाना है तेरे इश्क में? ॲडव्होकेट अंकित वर्मा. इश्कल म्हणते अरे सुनीता ताई म्हणतात ना मी काही मोठा नाही, मी पण मोटिवेट करतो. योगेश दादा म्हणते ॲडव्होकेट अंकित मराठी कमेंट कर. योगेश दादा ते मराठी नाही आहेत, सो ते नाही बोलू शकत मराठी. कसं बोलणार ते? मराठीमध्ये कमेंट करणार ते, इकडचे नाही आहेत. योगेश दादा इश्कल म्हणते कारण मला माहीत आहे स्वप्न बघणं सोपं असतं पण त्यासाठी उभं राहणं कठीण असतं. राईट. अंकित भाई आई एम नॉट महाराष्ट्रीयन योगेश जी. योगेश अंकित भाई आखे दिखा रहा है. प्रमोद दादा म्हणते तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं? लेकराला घरुकुलं नवं. नव्या घरामध्ये काय नवीन घडलं? देवा संग झुजा याचं देव त्याला दिसत देतील, भोग सरळ सुख येईल. आय एम हरियाणवी. येस. रामदादा ताई तू मराठी बोल. अरे दादा तो मराठी नाही आहे, सो मी त्याच्याशी मराठी कसं बोलणार? त्याला पण कळायला पाहिजे ना. एक म्हणतात ना आपण प्रत्येकाचं भाषा समजून घ्यायला पाहिजे यार. आपण असं नाही करू शकत. अंकित भाई मैंने गाना वो सुनना चाहती हूँ तभी मैं गा सकती हूँ.
तू बोल, मी तुमच्याशी मराठीतच बोलते दादा. तेरी कायनात मेरे खाली हाथ, तेरे तार तार सपने लगे जखमजार, मेरे सीने आग, मेरे सार सांस धड़के. हेच म्हणतोय का अंकित भाई? तुम ये बोल रहे थे क्या, ये वाला गाना तेरी कायनात? आवारा आवारा अंगारा नतारा. इथे फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर संपूर्ण भारतातून लोक येतात, म्हणून इथे फक्त एक भाषा नाही, इथे स्वप्नांची भाषा चालते. आणि मला असं वाटतं, सर्वांना सांगू इच्छिते की मला असं वाटतं की मराठी हा एक म्हणजे काय म्हणतात ते, एक हे करून बसण्यापेक्षा आपण सर्व भाषांचा अभिमान केला पाहिजे. आता जर माझ्या लाईव्हमध्ये एखादा इंग्लिश बोलत असेल, मला इंग्लिश येत नाही पण मी तोडकं फोडकं तरी बोलू शकते ना, तर त्याला इंग्लिश येते आणि हिंदी समजते, तर मी मराठीच बोलणार का? अशाने लोक माझ्या लाईव्हला पण येणार नाही. आणि माझं नेचर तसं नाही आहे की मला सगळ्यांना धरून चालायला आवडतं. पण त्याला माझ्या मराठी भाषेचा अभिमान आहे, मराठी महाराष्ट्राचा अभिमान आहे. अशा लोकांशी मी कधीच तोडून वागत नाही. इथं कोणी हिंदीत बोलतो, कोणी मराठीत, कोणी इंग्लिशमध्ये, पण मेहनत सगळ्यांनाच समजते. येस राजेश दादा, एकदा नेटफ्लिक्सवर मूवी बघून मूवी सजेस्ट करा की. कुठली मूवी पाहायची आहे तुम्हाला? हॉरर मूवी पाहायची आहे का? मी एक सांगते जी हॉटस्टारवर जावा आणि राजासाहेब मूवी पहा, खूप छान आहे राजासाहेब. रामदादा म्हणतायत मराठी बोल, नाही तर पुढची पिढी मराठी विसरणार आहे ताई. नाही रामदादा, मी स्वतः मालवणीमध्ये बोलते. इथं माझी मुलं जी बालवाडी आहेत आणि तिसरीत आहेत, ती पण मुलं बोलतात. मी सगळ्यांशी, पण एखादा नॉन मराठी असेल तर त्याच्याशी मला बोलणं काय म्हणतात ते बंधनकारकच आहे, कारण त्याला नाही समजत आहे ना माझी भाषा. तरी पण त्यांना ते आवडतंय, माझं लाईव्ह आवडते म्हणून ते माझ्या लाईव्हला येत आहेत. जय भवानी, जय शिवराज, जय शंभूराजे. राजेश दादा म्हणतात ॲडव्हेंचर मूवी. ओके, ॲडव्हेंचर मूवी मी तुम्हाला सजेस्ट करून सांगेन, कारण माझे जे लाईव्ह चालू आहे त्याच्यातच माझं अकाउंट आहे नेटफ्लिक्सचं. तर पुढच्या लाईव्हमध्ये संध्याकाळी जर मी संध्याकाळी जर झालं आपलं लाईव्ह, तर मी त्याच्यावर तुम्हाला नक्कीच सजेस्ट करेन की नेटफ्लिक्सवर ॲडव्हेंचर मूवी कोणत्या आहेत. तर नक्की चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून मी तुम्हाला सांगू शकते नेक्स्ट लाईव्हमध्ये. इश्कला म्हणते प्रीतिया, मी इथे फक्त बोलायला येत नाही, मी इथं मोटिवेट करायला येतो. थँक्यू इश्कला लव, थँक्यू सो मच. खरंच तुझं बोलणं कमी असतं आणि मोटिवेट जास्त असतं, म्हणूनच मला तुझं नेचर बिहेवियर खूप आवडतं. थँक्यू इश्कला लव, खूप खूप धन्यवाद. प्लीज मंडळी डबल टॅप करा यार, डबल टॅपच होत नाहीये. काय ह्या मंडळी, तुम्ही डबल टॅप पण नाही करत आहात. वन पीस वेब सिरीज खूप छान नेटफ्लिक्सवर. ओके, वन पीस आय थिंक माझे मिस्टर बघत असणार वन पीस. मला ॲडव्हेंचर मूवी खूप आवडतात, जसे की कुठला रे तो, त्याचे 2-3 पार्ट आलेले आहेत ना. एका ॲडव्हेंचर ट्रिपला जातात ते, एखाद्या मशीनवरून जुन्या काळातल्या ह्याच्यामध्ये पोहोचतात. त्याचं नाव काय ते, जुमांजी. आय लव्ह दिस मूवी. परत हेच बाकीचे जे गॉडझिला वगैरे, हे सगळे खूप, जुमांजी आणि गॉडझिला हे पण मूवी खूप छान आहेत. गॉडझिला, परत ते त्याचे भरपूर पार्ट आले आहेत ना सगळे. परत कुठला तो डायनासॉरचे वगैरे सगळे आवडतात पिक्चर मला. 3D पिक्चर बघायला बाहेर मजा येते यार. 3D पिक्चर
मंडळी पटापट कमेंट करा. राजेश दादा तुम्ही कुठून आहात नक्की कमेंट करा. इंडियन इंडियन जॉनीचा पाठ बघ खूप छान आहेत. इंडियन जॉनीज ओके ओके बघते. रामदादा मध्ये ताई आंब्याचो टाळ गाणं म्हण जरा. आंब्याचो टाळ कुठला आहे गाणं? आंब्या तुझो टाळ टाळ मोडून घट रथ सजविला. आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला. कोण्या देवाचा रथ सजविला. कोण्या देवाचा रथ सजविला. गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा. गणपती देवाला या शरणा. आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला. ओके राजेश दादा सॉरी तुम्ही माझ्या लाईव्हला याआधी पण आलेलात ना. सॉरी मी विसरली. एक्स्ट्रीमली सॉरी राजेश दादा. इश्कला मूवी लवरसाठी मी कमांडो 3 सजेस्ट करेन. ओके कमांडो 3 कुठलं तर नवीन धुरंधर 2 बघितलात का सगळ्यांनी? आर्यन नमस्कार. आर्यन दादा नमस्कार. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. इश्कॉलला म्हणतोय ॲक्शन पाहायची असेल तर मूवी मस्ट वॉच. विद्युत जमावालची एनर्जी नेक्स्ट लेवल आहे. स्टोरी सिंपल आहे पण ॲक्शन फुल पैसा वसूल. एकदा बघितली की पुन्हा बघावीशी वाटते. हो का? मला तर ना कुठलाही पिक्चर एकदा बघितल्यानंतर पुन्हा पुन्हा बघावासाच वाटत नाही. राजेश दादा अजय सोने आहे मी. ओके अजय सोने आहात का? प्रमोद दादा मध्ये चला चालते मला थोडं काम आले आहे अर्जंट मी निघतो. ओके प्रमोद दादा बाय बाय. रामदादा म्हणतायत आर्यन दादा म्हणते तुम्ही कुठे राहता? मी कोकणातली आहे आर्यन दादा. सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठले आहात? रामदादा म्हणते तू गाणं म्हटलेलं गाणं तू का नाही माहीत कसं ग? तू गाणं म्हटलेला गाणा तू का नाही माहीत कसा ग? म्हणजे मी म्हटलं ना गाणं आंब्या तुझं टाळ टाळ. ओळख नसेल ना? नाही मी बघितलं. ओळखलं दादा. इश्कॉलमध्ये देशासाठी लढणाऱ्या कमांडोची स्टोरी आहे. फुल मोटिवेशन आणि ॲक्शन दोन्ही आहे. हॉलिवूड लेवल स्टंट इंडियन सिनेमामध्ये असं ॲक्शन पाहायला भारी वाटतं. ओके नक्की बघते. नेटफ्लिक्सवर आहे का? कोण्या देवाचा रथ सजविला. मंडळी पटापटा कमेंट करा यार. काय हे लाईव्हलाच येत नाही आहेत लोक. म्हणते झी5 वर एकदम फ्री. ओके तुम्हाला आणि ह्याच्यावरची देवखेळ बघितला का? देवखेळ मला तर अजिबात नाही आवडला. सांग माझ्या आधीच्या आयडीचं नाव काय? एवढं नाही राजेश दादा लक्षात राहतो. एवढं नाही लक्षात राहत. एवढं लक्षात राहिलं असतं तर मी इथं लाईव्ह घेत बसली असती का? तुम्ही सगळेजण नाव बदलून वगैरे 10 वेळा येतं मग मला कसं कळणार ना? तुम्ही एका नावाने आलात तर मला लक्षात येतं. मी नाही पाहिलं अजून. मला तर अजिबातच नाही आवडलं. काय आहे यार काय नाही आहे त्यात. राजेश दादा हसतायत. राजेश दादा विजय पाटील. ओके बघितलात ना तुम्ही? आपापल्या वेगवेगळी नावं लिहून येतं आणि मला कसं कळणार तुमचं नाव काय ते? विजय गाणं माका शिकव जरा ताई आंब्याचो टाळ. ओके ह्या गाणं काय?
ओके. आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला. कोण्या देवाचा रथ सजविला. भारी हा गाणा ताई. ओके. तुका मी हे शिकवते रामदादा. तू खायचा मग सांगितलेलं आंब्याचो टाळ म्हणा ह्याच गाणं काय. लाईक डन राजेश दादा म्हणतायत. थँक्यू सो मच. राजेश दादा बा म्हणतायत बाय बाय. राजेश दादा पुन्हा या लाईव्हला. परी गिव्ह मी वॉटर. इश्कला म्हणते सिनेमॅक्स जबरदस्त लास्टपर्यंत स्क्रीन सोडवत नाही. ज्यांना फायटिंग आणि रिअल स्टंट आवडतात त्यांना ही कमांडो 3 मूवी नक्की बघा. मला जास्त करून लव्ह स्टोरी आवडतात अँड मला साऊथ मूवी खूप आवडतात यार. एक्स्ट्रीमली लेवलच्या आवडतात साऊथ मूवी. कुठला आणलं या नको मागा गरम पाणी ते बॉटल ह्याच्या टोपातला. मला म्हणजे ज्यामध्ये खूप छान असे मूवी स्टोरी अशी इंटरेस्टिंग असेल ना असं. मी झी5 किंवा कमांडो मूवीचा प्रमोशन करत आहे असं वाटत असेल तर ते चुकीचं आहे. नाही रे, तसं काही नाही. आणि ते ग्लास आणू नको, खाली टाकशील. मेरा भोला है भंडारी करे नंदी की सवारी शंभूनाथ रे ओ शंकर ना. तुला नाही पण यूट्यूबच्या पप्पाला वाटू शकतो म्हणून टाकलं. येस, इथं आम्ही कोणत्याही मूवीचं वगैरे प्रमोशन करत नाही. सो आम्ही फक्त सहज गप्पा मारतोय की कोणीतरी सजेस्ट करू शकतं की कुठली मूवी चांगली आहे जेणेकरून आम्ही सर्च करून ती पाहू शकतो. त्यामुळे असं वाटून घेऊ नका यूट्यूब पप्पा. आंब्या तुझो टाळ. प्रजापती पवार हाय, नमस्कार प्रजापती पवार, स्वागत आहे. सॉरी प्राप्ती पवार, सॉरी एक्स्ट्रीमली सॉरी. मी जरा नावात गफलत केली. प्राप्ती. हाय प्राप्ती ताई, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? इश्कॉलमध्ये प्रमोशन करायचे असल्यास पहिलं पेमेंट स्वीकारले जाईल. आणि इश्कॉला लाव, तुझं ते ॲप कसा चालतोय? प्रतिसाद आहे का छान? रामदादा म्हणताय तुमचं पण स्वागत आहे ताई. रामदादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचंही. कसे आहात दादा? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सँडी सांगली म्हणते 24 लाईक डन. आता ग्लास कोणाला मारू? माझ्यासमोर सीईओची केबिन आहे. आता माझा जॉब घालवणार तुम्ही. केबिन आहे पण ग्लास नका मारू कोणाला. स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. चॅनलला जॉईन व्हा नवीन असाल तर. इश्कला म्हणते मी बंद केलाय, वेळच मिळत नाही यार. ठीक आहे, करा मस्त. अभिमन्यू सस्ते म्हणताय दीदी पावसाळा कधी सुरू होणार आहे? मला घरचे रेनकोट घेणार आहे. हे भगवान. अभिमन्यू दादा तुम्ही कोणत्या स्कूलमध्ये आहात? कितवीला जाणार आहात? मग मी सांगते स्कूल कधी सुरू होणार आहे ती. मी टीचर आहे ना सध्या. अर्जुन दादा म्हणतायत खावा केळीच खावा तुम्ही. परत फालतू कमेंट करायला माझ्या लाईव्हला यायचं नाही. रामदादा म्हणते आमचं स्वागत नको ताई, मी तर प्रेक्षक आहे. प्रेक्षकांचं स्वागत आहे आणि माझे भाऊ आहात ना तुम्ही, सो बहीण भावाचं स्वागत करणारच ना. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. आकाशी
आकाश इंगोळे म्हणते कुठून बोलता आपण? आकाश दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात? प्लीज सर्वांनी लाईक करा. आकाश दादा चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. माझं रोज लाईव्ह असतं. राम दादा प्लीज लाईक करा. अभिमन्यू दादा प्लीज लाईक करा. लाईक वाढत नाहीये, प्लीज लाईक करा. अक्षू म्हणतायत हाय मॅडम, जय श्रीराम. जय श्रीराम अक्षू दादा, कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत सर्वांचं. रामदादा म्हणते लाईक डन नंबर 25. बाय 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 रामदादा. अक्षू म्हणते नांदेड मध्ये किनवत. ओके, नांदेड वरून आहात तुम्ही. वा वा वा, खूप खूप स्वागत आहे रामदादा. मी कोकणातली आहे. कोकणात कधी आलेलात का रामदादा? इश्कवलेलो म्हणते कोकणात आंबे जसे फेमस आहेत तसंच एक दिवस तुझं नाव होणार. आज कोणी ओळखत नाही पण उद्या सर्च मध्ये दिसणार. थँक्यू थँक्यू. प्रयत्न तर तेच आहेत. बघू आपले प्रयत्न किती साथ देत आहेत. माझ्या कष्ट किती साथ देत आहे माझ्या मेहनतीला. बघू, मेहनत तर आहेच. मंडळी पटापटा कमेंट करा, सर्वांनी लाईक करत राहा. 25च लाईक झाले आहेत. प्लीज अक्षू दादा चॅनलला नक्की जॉईन व्हा. राम दादा, आकाश दादा प्लीज चॅनलला लाईक करा. रामदादा म्हणते छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवराय. इश्कॉलानो म्हणते एक गाणं टाकतो थांब. ओके, अक्षय मॅडम जसे तुमचे कोकणचे आंबे दिसतात तसे तुम्ही दिसायला आहात. हो का? थँक्यू थँक्यू सो मच. नांदेडला वातावरण कसं आहे अक्षू? ताई आता कुठे आहात? दादा मी जम्मूला आहे. अक्षू दादा मॅडम ओके. प्लीज मंडळी पटापटा कमेंट करा. मंडळी पटापटा कमेंट करा. सर्वांनी कमेंट करायचे आहेत, लाईक करायचे आहेत. प्लीज लाईक पण करा. अभिमन्यू दादा पप्पा बोलले आहेत आपण पावसाळ्यात फिरायला जाऊ फिरायला आणि फिरायला गेल्यावर रेनकोट घेऊ. ओके, मग येईल ना पाऊस पुढच्या महिन्यात. नाही, एप्रिल महिन्यात नाही पडणार. जून महिन्यात, मे महिन्यात लास्टला पडू शकतो. विजय दादा म्हणते केदारनाथला येतो थोडा दिवसात. ओके, केदारनाथला जाणार आहात का? ठीक आहे दादा. रामदादा म्हणते कोकणात महाराजांचा किल्ला आहे आणि तिथे ताईचं घर आहे. येस, मी कोकणातली ना. काय झालं? काय टाकलंस ते? माझ्या महाराजांचा किल्ला आहे सिंधुदुर्गाच्या तक्त्यावर. माझ्या महाराजांचा किल्ला आहे सिंधुदुर्गाच्या तक्त्यावर. कोकणात कधी येतात ताई? आम्ही मेच्या लास्टला येणार दादा. माझ्या स्वप्नातलो यो माझं कोकण गाव, म्हणता माका सोडून नको जा. हो माझ्या स्वप्नातलो. हाय कमलेश दादा, कसा आहेस तू? कुठून आहेस? स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. कुठून आहेस तू? नक्की सांग कमेंट करून. हाय कमलेश दादा, हाय. कुठून आहेस नक्की कळव.
रूठा रूठा है एक परिंदा है से रूठा कि फिर ना उड़ना पाया। छोटा छोटा एक परिंदा ऐसे छोटा कि फिर ना उड़ना पाया। विजय दादा म्हणताय स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण। स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण। तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन। स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण। स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण। कमलेश दादा म्हणते सुरतवरून, कमलेश दादा सुरतवरून आहात का? वा वा, खूप छान. आणि म्हणताय सुरत तू गाणं खूप छान म्हणते. थँक्यू सो मच. थँक्यू. सुरतला वातावरण कसं आहे? गरमी आहे का? कोकण आपणाक सोडून नाही जात, आपण कोकण सोडून बाहेर जात आहोत. पोटा पाण्यासाठी जाऊचा लागता, बाकी काय. वधोंगडे म्हणतात आम्ही आलो होतो. कधी आला होता दादा? कुठून आहात तुम्ही? नक्की सांगा मला कमेंट करून. प्लीज लाईक करा सर्वांनी. इश्कॉलालो मध्ये दमादमान हाका गाडी माझ्या कोकणचो, दमादमान हाका गाडी माझ्या कोकणचो, रस्तो नागमोडी कारीन येवा, बशीन येवा, नाहीतर सुसाट अगीन गाडी. मुंबई पुण्याचे नाही, हे काय म्हणतात ते बसत नाहीये. रामदादा म्हणते काय ताई, काय ते. विजय दादा म्हणताय क्यूट संकासूर. मी संकासूर काय? रामदादा म्हणतायत आम्ही गावात गणपतीक येताव. येस, आम्ही गावात गणपतीक येताव, पण सध्या गणपती या वर्षी योग गावाचा नाही वाटता. गौरेश दादा म्हणताय किती वेळा झालं लाईव्ह येऊन? किती वेळ झाला? 1 तास झाला आता, जस्ट 1 तास 3 मिनिट. कमलेश दादा म्हणते तापमान आहे, पण आजूबाजूला बिल्डिंग मध्ये ताप जास्त लागत नाही. ओके, बिल्डिंग मध्ये नाही लागत ना, कारण तुम्ही मध्येच असणार बिल्डिंगच्या एकदम म्हणजे वरच्यांना जास्त गरमी होणार आणि खालच्यांना, मधल्या एवढी नाही होणार. निलेश दादा म्हणते मावशी राम राम. नमस्कार निलेश दादा, स्वागत आहे. स्वागत आहे बाबा तुझं. कुठून आहात तुम्ही? कमलेश लग्न झालं आहे का नाही अजून? ए भगवान, हे बघ काय मला प्रश्न विचारताय. मला 2 मुली आहेत. मला 2 मुली आहेत, एक 3रीला आहे आणि एक LKG ला आहे. लग्न झालं का विचारताय? कमलेश दादा काय हे ओळखलंस ना तू? होय रे गौरेश भावा, मी तुका ओळखतले नाही असं होतला काय? त्यानंतर प्रथमेश दादा म्हणते आमची बहीण बहीण साहेब आलेले आहेत लाईव्हला रे, मी खुश झालो आहे. हो का? प्लीज डबल टॅप करा प्रथमेश दादा, गौरेश, कमलेश दादा, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 30 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. 27 लाईक करा. 28 29 30. अरे बाबा, ताईचा लगीन झाला हा, ते का 2 माळा आहेत, मुलं आहेत. तेच ना, माझं लग्न झालेलं आहे बाई. मला वाटतं हे आता ना असं ठेवावं लागणार आहे बघा.
इश्कॉलला म्हणते 27 लाईक डन, थँक्यू प्रथमेश दादा. इश्कॉलमध्ये कोकणात आंबे जसे गोड असतात तसंच इथल्या माणसांचं मन पण गोडच असतं. समुद्रासारखी खोल आहे इथे आणि डोंगरासारखी जिद्द. इथं प्रत्येक लाट सांगते पडली तरी पुन्हा उभी राहा. कोकण फक्त जागा नाही, ती एक ताकद आहे. जय कोकणकर, जय कोकण. ला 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 माझो कोकण आसा भारी, माझो कोकण आसा रे भारी. मंडळी चला चला कमेंट करा. आता लाईव्ह संपायची वेळ झाली. जय भवानी, जय शिवराय. प्रेम आता मी लाईव्ह संपवते. उद्या भेटू, संध्याकाळी बघते टाइम भेटला तर, कारण यांची ड्युटी पण असेल. नाही तर मग 8 वाजता लाईव्ह घेतलं जाईल. कोकणचा राजा आंबा हापूस नवीन गाणं आलंय का आपल्या कोकणात? नाही अजून, मी सांगणार आहे. चला मंडळी, प्रेम बाय बाय, रामदादा बाय बाय, काळजी घ्या. बघू आता कधी किती वाजता यायला भेटते ते. तो न जाने. चला मंडळी बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी. बाय बाय. बाय रामदादा, बाय बाय प्रेम.